नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विजन गव्हर्नमेंट जॉब या आपल्या ई लर्निंग प्लॅटफॉर्मवरती आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. या लेक्चरमधून आपण अजून एक CDPO साठीचा महत्त्वाचा टॉपिक बघतोय, तो आहे राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग. तर या लेक्चरमधून आपण या आयोगाशी संबंधित सगळी माहिती जाणून घेणार आहोत. याची स्थापना कधी झाली किंवा याची रचना कशी असते, याची कार्यपद्धती कशी असते, हे सगळं आपण इथून समजून घेऊया. तसं तर हे लेक्चर छोटंच आहे पण इम्पॉर्टंट आहे, म्हणून पूर्ण शेवटपर्यंत बघा. याचा नक्कीच तुम्हाला येणाऱ्या एक्झामसाठी खूप फायदा होईल. तर आता आपण आपल्या या आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. तर एक कायदा आहे या राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाशी संबंधित, तो आहे राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग कायदा 2005. तर हा कायदा आपल्या भारतीय संसदेमध्ये डिसेंबर 2005 मध्ये हा तयार करण्यात आला होता. आणि या कायद्यातलं एक कलम खूप महत्त्वाचं आहे, ते आहे कलम 2F म्हणजेच कलम 2F. तर हे कलम 2F म्हणजेच 2F हे महत्त्वाचं का आहे, कारण याच्यामध्ये बाल हक्क दिलेले आहेत. म्हणजे जे काही बाल हक्क आहेत हे या 2F मध्ये मेन्शन केलेले आहेत. कुठल्या कायद्याच्या? तर राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग कायदा 2005 मध्ये कलम 2F हे महत्त्वाचं आहे. त्यामध्ये बाल हक्क मेन्शन केलेले आहेत. आता हे बाल हक्क कोणते? तर या बाल हक्कांमध्ये जे युनायटेड नेशन्सने बाल हक्क अधिवेशन झालं होतं त्यांचं UNचं, ते 20 नोव्हेंबर 1989ला झालं होतं. तर या अधिवेशनामध्ये जे काही UNच्या या अधिवेशनामध्ये बाल हक्क जे कोणकोणते स्वीकारले गेलेले आहेत, या बाल हक्कांचा या 2F मध्ये समावेश केलेला आहे. याच्याशिवाय आपल्या भारत सरकारने सुद्धा मान्यता दिलेले काही बालकांचे हक्क आहेत. तर आपल्या भारत सरकारने म्हणजे इंडियन गव्हर्नमेंटनी 11 डिसेंबर 1992ला काही बालकांच्या हक्कांना मान्यता सुद्धा दिली होती. मग असे दोन्ही हक्क म्हणजे भारत सरकारने मान्यता दिलेले हक्क आणि युनायटेड नेशनच्या अधिवेशनामध्ये जे स्वीकारलेले हे दोन्ही जे हक्क आहेत बाल हक्क, तर या दोन्हीही बाल हक्कांचा समावेश या कलम 2F मध्ये केलेला आहे. ओके. तर मग आता या आयोगाचं काम काय आहे? तर हे जे बाल हक्क दिलेले आहेत या कायद्याच्या 2F मध्ये, या बाल हक्कांचं संरक्षण करणं किंवा जे वेगवेगळे बालकांचे हक्क आहेत तर या हक्कांची अंमलबजावणी होते की नाही याच्यावरती देखरेख करणं किंवा अंमलबजावणीवरती नियंत्रण ठेवण्यासाठी कायद्याने केंद्र किंवा राज्य पातळीवर या आयोगाची स्थापना केलेली आहे. तर म्हणजे काय? तर या आयोगाच्या स्थापनेमागचा उद्देश काय आहे तो आपल्याला इथून समजून येतो. या आयोगाच्या स्थापनेमागचा उद्देश म्हणजे बालकांच्या हक्कांचं संरक्षण करणं आणि बालकांच्या जे हक्क आहेत त्याच्या अंमलबजावणीवरती नियंत्रण ठेवणं, हे या आयोगाचा मुख्य उद्देश होता. म्हणजे या कामासाठी या आयोगाची स्थापना करण्यात आली होती राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग कायदा 2005 नुसार. ठीक आहे. तर राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना करण्याची जबाबदारी ही कोणत्या गव्हर्नमेंटवर टाकण्यात आली होती असा जर प्रश्न आला तर याचं उत्तर असेल केंद्र सरकारवर, म्हणजेच सेंट्रल गव्हर्नमेंटवर ही जबाबदारी टाकण्यात आली होती की सेंट्रल गव्हर्नमेंटनी या अशा एका आयोगाची स्थापना करावी जे की राष्ट्रातल्या म्हणजे देशाच्या बालकाच्या हक्कांचं संरक्षण करेल. तर त्यानुसारच राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना ही केंद्र सरकारकडून करण्यात आली होती. आता याची रचना काय आहे हे आपण थोडक्यात समजून घेऊया. तर याच्यामध्ये एक अध्यक्ष असा व्यक्ती असतो की जो की बालकल्याणाच्या क्षेत्रामध्ये त्यांनी काम केलेलं असेल असा एक व्यक्ती हा या आयोगाचा अध्यक्ष बनू शकतो. आणि याच्याशिवाय इतर 6 सदस्य असतात. आता 6 सदस्य कोण किंवा हे कोण ठरवतं? तर हे 6 सदस्य केंद्र सरकारने शिफारस केलेल्या व्यक्ती असू शकतात आणि या काही मान्यवर, काही एक्सपिरियन्स्ड किंवा काही कार्यक्षम अशा काही 6 व्यक्ती या सदस्य बनू शकतात. पण लक्षात ठेवा याच्यामध्ये कंपल्शन आहे की या 6 व्यक्तींपैकी 2 व्यक्ती या महिला सदस्य असल्या पाहिजे. म्हणजे एक अध्यक्ष आणि इतर जे 6 सदस्य आहेत तर या 6 सदस्यांपैकी कमीत कमी 2 तरी महिला सदस्य याच्यामध्ये असणं आवश्यक आहे. ओके. म्हणजे 2 लेडीज याच्यामध्ये असणं आवश्यकच आहे. आता फक्त हे सदस्य मान्यवर किंवा अनुभवी किंवा कार्यक्षम असून चालतं का? तर फक्त एवढं सफिशियंट नाहीये. मग म्हणजे ह्या व्यक्तींनी काही वेगवेगळ्या फील्ड्समध्ये काम सुद्धा केलेलं असावं. आता या फील्ड कोणत्या? तर
यांनी एज्युकेशन फील्डमध्ये काम केलेलं असेल किंवा बालकल्याणाच्या क्षेत्रामध्ये किंवा बालविकास, बाल आरोग्य आणि संगोपन किंवा अपंग मुलांचं संगोपन करणं किंवा बाल गुन्हेगार न्याय किंवा दुर्लक्षित किंवा जे काही म्हणजे उपेक्षित मुलं असतात यांची देखभाल केलेली असावी किंवा त्यांनी बाल मानसशास्त्र किंवा समाजशास्त्र अशा मुलांशी संबंधित कायदे केलेले असावेत, तर अशा व्यक्तींची नेमणूक ह्या 6 सदस्यांमध्ये होऊ शकते. ठीक आहे. म्हणजे या काही वेगवेगळ्या फील्ड्स आहेत की सदस्यांनी या काही फील्डमध्ये त्यांनी काम केलेलं असावं तरच त्या सदस्य होऊ शकतात. तर याची शिफारस कोण करतं, सदस्य कोण व्हावं किंवा कोण होऊ नये याची, तर केंद्र सरकार हे करत असतं. म्हणजेच केंद्र सरकारने शिफारस केलेल्या आणि या आता आपण बघितलेल्या फील्डमध्ये काम करणाऱ्या काही मान्यवर, काही एक्सपिरियन्स्ड आणि काही कॅपेबल म्हणजे काही कार्यक्षम अशा 6 व्यक्तींची निवड ही सदस्य म्हणून होऊ शकते, पण 2 महिला असणं आवश्यक आहे. ठीक आहे. आय होप की तुम्हाला आता ह्याची रचना समजली असेल. तशी तर सोपीच आहे. एक अध्यक्ष, 6 सदस्य, 6 सदस्यांपैकी 2 महिला सदस्य. तर आणि अजून एक इथं महत्त्वाची पॉईंट म्हणजे याचं हेडक्वार्टर, या आयोगाचं हेडक्वार्टर हे न्यू दिल्ली इथं आहे. कधी कधी हेडक्वार्टरवरती सुद्धा बऱ्याच वेळा प्रश्न विचारला जात असतो. आणि ह्या ज्या बैठकी असतात या आयोगाच्या, तर याच्यासाठी सुद्धा काही अट आहे. ती म्हणजे ज्या 2 बैठकी यांच्या होतात म्हणजे एकानंतर दुसरी जी बैठक आहे ती 3 महिन्याच्या आत झालेली असावी. फॉर एक्झाम्पल, जर पहिली बैठक ही 1 जानेवारी 2018ला झाली तर दुसरी बैठक ही 31 मार्च 2018च्या आधीच व्हायला पाहिजे. म्हणजे 3 महिन्याच्या आत 2 बैठकी होणं आवश्यक आहे. म्हणजे आयोगाच्या 2 बैठकीमध्ये 3 महिन्यापेक्षा जास्त कालावधी असू नये. ठीक आहे. आता आपण एक एक करून या आयोगाची कार्य कोणकोणती आहेत ते समजून घेऊया. तर बालकांचे जे हक्क असतात, जसं की आपण बघितलं हा जो कायदा होता राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग कायदा 2005, तर या कायद्याच्या कलम 2F मध्ये काही बालकांचे हक्क दिलेले आहेत. तर या हक्कांच्या सुरक्षिततेसाठी जे काही अस्तित्वात असलेले बालकांसाठी जे कायदे आहेत, तर या कायद्यातल्या तरतुदींची तपासणी करणं किंवा यांचं परीक्षण करून काही परिणामकारक अशी काही अंमलबजावणीसाठी काही उपाय सुचवणं हे मुख्य कार्य आहे या राष्ट्रीय बालहक्क संरक्षण आयोगाचं. ठीक आहे. आता सगळेच्या सगळे कार्य किंवा उद्देश पाठ करणं पॉसिबल आहे का आपल्याला CDPO एक्झामसाठी किंवा कुठल्याही एक्झामसाठी? तर हे पॉसिबल नाही आहे आणि कधीच लाईन टू लाईन पाठ करायचं नसतं. म्हणूनच आपण इथे समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. आता हे लक्षात ठेवण्यासाठी मी तुम्हाला अजून एक हिंट सांगते. ती म्हणजे आता आपण जे 2-3 जे महत्त्वाचे आयोग बघितले आत्तापर्यंत, एक होता महिला आयोगाचा राष्ट्रीय महिला आयोग, दुसरा होता महाराष्ट्र राज्य महिला आयोग आणि आज आपण या लेक्चरमधून राष्ट्रीय बालहक्क संरक्षण आयोग बघतोय. तर या तिन्ही आयोगाचे कार्य हे जवळपास सेम आहेत. म्हणजे एक्झॅक्टली सेम आहेत असं जरी म्हणता नाही आलं तरी सुद्धा हे जवळपास सेम आहेत. फॉर एक्झाम्पल, आता इथे सुद्धा जेव्हा आपण राष्ट्रीय महिला आयोगाचा अभ्यास केला होता त्या आयोगाचं कार्य काय होतं, तर महिलांच्या संबंधित जे काही कायदे आहेत तर त्या कायद्यांची अंमलबजावणी होती की नाही हे चेक करणं किंवा त्याच्या उपाययोजनेसाठी किंवा त्याची चांगली अंमलबजावणी व्हावी म्हणून काही उपाययोजना सुचवणं हे त्या आयोगाचं काम होतं. तसंच इथं सुद्धा आहे. ओके. म्हणजे काय, तर आयोगाचं काम काय असतं या महिला आणि बालहक्क आयोगाचं, तर त्यांच्याशी संबंधित म्हणजे महिला आयोग असेल तर महिलाशी संबंधित आणि बालहक्क संरक्षण आयोग असेल तर बालकाशी संबंधित जे काही कायदे केलेले आहेत तर यांची अंमलबजावणी होती की नाही हे चेक करणं आणि होत नसेल तर त्याच्यावरती ती अंमलबजावणी चांगली व्हावी म्हणून काही उपाययोजना करणं हे याचं काम असतं. ओके. याशिवाय या आयोगाचं अजून एक काम म्हणजे बाल हक्कभंगाच्या प्रकरणाची चौकशी करून त्याच्याविरुद्ध काही ठोस अशी काहीतरी कारवाई करणं किंवा अशी काही कारवाई करण्यास सुचवणं हे याचं काम आहे. याचे अजून काही कार्य म्हणजे आता आजकाल बऱ्याच वेळा आपण बघतो किंवा फोटोज इमेजेसमध्ये सुद्धा आपण बघतो, न्यूजमध्ये सुद्धा ऐकतो की दहशतवादामध्ये सुद्धा बऱ्याच म्हणजे बालकांना किंवा जे बिलो 14 इयर्सचे मुलं आहेत किंवा जे बिलो 18 इयर्सचे मुलं आहेत, मुलं असो किंवा मुली, अशांना दहशतवादाला म्हणजे ते दहशतवादासाठी त्यांचा उपयोग होत चाललाय. तर असं होऊ नये म्हणजे याच्यातून काय होतं की जर असं झालं तर बालकांच्या हक्कांचं उल्लंघन होत असतं. मग हे थांबवण्यासाठी काही उपाययोजना सुचवणं हे सुद्धा या आयोगाचं काम असतं. याच्याशिवाय काही मुलांवरती
जातीय हिंसाचार सुद्धा होतात, दंगलीमध्ये सुद्धा काही मुलं बळी पडतात, किंवा नैसर्गिक आपत्ती, घरगुती हिंसाचार, HIV एड्स, शोषण किंवा अत्याचार होणं किंवा गैरव्यवहार, अपव्यापार, अश्लील साहित्य किंवा वेश्या व्यवसाय, अशा भरपूर म्हणजे वाईट जे कार्य आहेत समाजातले किंवा ज्या वाईट गोष्टी आहेत, तर अशा गोष्टींचे हे मुलं बळी पडत असतात. मग अशा सगळ्या घटकांची चौकशी करणं हे सुद्धा या आयोगाचं काम आहे. आणि चौकशी करून झाल्यानंतर या कार्यामुळं जे काही बालकांच्या हक्कांचं उल्लंघन होतं हे थांबवण्यासाठी उपाययोजना सुचवणं हे सुद्धा खूप मुख्य काम आहे या राष्ट्रीय बालहक्क संरक्षण आयोगाचं. ठीक आहे. याशिवाय बाल सुधारगृह आणि अशा काही ज्या इतर संस्था असतात तर यांची पाहणी करणं, देखभाल करणं आणि बालहक्क हनन तक्रारींची पुढाकार घेऊन दखल घेणं, याशिवाय मुलांचे कष्ट कमी होतील यासाठी आणि त्यांच्या कल्याणाच्या दृष्टीनं प्रयत्न करणं. कारण जरी सध्या म्हणजे राईट टू एज्युकेशन जरी असेल सध्या आपल्या राष्ट्रामध्ये, तरीसुद्धा असे बरीच मुलं आहेत की ज्यांच्या फॅमिलीची इकॉनॉमिकल कंडिशन चांगली नसते, म्हणजे ते खूप गरीब कुटुंबातले असतात. मग त्याच्यामुळं काय होतं की अशा मुलांचे आई वडील हे त्यांना सुद्धा कामाला लावतात. मग म्हणून ही मुलं त्यांचा जो राईट असतो, त्यांचा जो हक्क असतो शिक्षणाचा, त्याच्यापासून ते वंचित राहतात, म्हणजे दूर राहतात. त्यांना शिक्षण मिळू शकत नाही, कारण ते त्यांचं जेव्हा शिक्षणाचं एज असतं तेव्हाच त्यांना काम करावं लागतं. म्हणून असे मुलं एज्युकेट होऊ शकत नाहीत किंवा पुढे जाऊन त्यांना चांगल्या पद्धतीचा रोजगार मिळू शकत नाही. म्हणून या केसमध्ये सुद्धा अशा मुलांच्या हक्कांचं उल्लंघन होतं. हे सुद्धा एक बालहक्क उल्लंघनच आहे. ओके. तर अशा केसमध्ये सुद्धा तक्रारी म्हणजे अशा जर काही तक्रारी आल्या असतील तर त्यांची चौकशी करणं किंवा असं होऊ नये म्हणून काहीतरी उपाययोजना सुचवणं हे सुद्धा या आयोगाचे एक काम आहे. आणि जर समजा काही प्रकरणं आले असतील, म्हणजे फॉर एक्झाम्पल अल्पवयीन मुलीवर रेप होणं किंवा अशा ज्या वेगवेगळ्या वाईट ज्या गोष्टी आहेत, म्हणजे अशा संबंधित जर काही प्रकरणं आले असतील तर त्यांची चौकशी करताना दिवाणी न्यायालयाचे सगळे अधिकारसुद्धा या आयोगाला असतात. ओके. हे खूप महत्त्वाचं आहे, हे लक्षात ठेवा. कारण प्रत्येक आयोगाला असे वेगवेगळे न्यायालयाचे अधिकार मिळणं शक्य नसतं, पण ह्या आयोगाला हा एक खूप प्रमुख असा अधिकार आहे. आयोगाला संबंधित प्रकरणांची चौकशी करताना दिवाणी न्यायालयाचे सगळे अधिकार हे दिलेले असतात, म्हणून त्यांना त्यांचं काम करणं सुद्धा सोपं जातं. ओके. असा प्रश्न परीक्षेत विचारला जाऊ शकतो की राष्ट्रीय बालहक्क संरक्षण आयोगाला एखाद्या प्रकरणाची चौकशी करताना कुठल्या न्यायालयाचे अधिकार मिळतात किंवा खालीलपैकी कुठले अधिकार मिळू शकतात. त्याच्यामध्ये मग एखादं ऑप्शन असेल दिवाणी न्यायालयाचे सर्व अधिकार, तर हेच ते करेक्ट आन्सर असेल. ओके. याशिवाय या आयोगाचं अजून एक खूप जास्त महत्त्वाचं काम म्हणजे आयोगाने दिलेले जे काही अहवाल असतात तर हे अहवाल संसदेमध्ये किंवा विधानसभेमध्ये मांडणं आणि केंद्र किंवा राज्य शासनाला हे बंधनकारक असतं. म्हणजे काय, तर या आयोगाने समजा एखादा अहवाल दिलेला असेल तर हा अहवाल फक्त सरकार तो घेऊन वाचून तो साईडला टाकून देऊ शकत नाही. तर शासनाला म्हणजे केंद्र किंवा राज्य शासनाला हे कंपल्सरी आहे की तो अहवाल संसदेमध्ये मांडणं किंवा जर राज्य शासनाला दिला असेल तर तो अहवाल विधानसभेमध्ये मांडणं, हे या दोन्ही सरकारांना हे कंपल्सरी आहे, बंधनकारक आहे. ओके. तर म्हणजे हे सुद्धा या आयोगाचा एक प्लस पॉईंटच आहे असं आपण म्हणू शकतो, कारण अहवाल मांडणं, त्याच्यावर डिस्कशन होणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. आणि एक्झामच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं याच्यामध्ये काय महत्त्वाचं आहे, तर आपल्याला एक स्टुडंट म्हणून आपण परीक्षा देतोय म्हणजे आपल्याला हे माहिती पाहिजे की हे बंधनकारक आहे की नाही. तर हे दोन्ही राज्यांना म्हणजे दोन्ही सरकारांना हे कंपल्सरी आहे की ते अहवाल संसदेमध्ये किंवा विधानसभेमध्ये मांडणं. त्यानंतर आयोगाने सुचवलेले जे काही शिफारसी असतात तर यांच्यावरती कारवाई करणं आणि काही शिफारसी मान्य जर केल्या नाहीत तर त्याची कारणं अहवाल सादर केल्यापासून 1 वर्षाच्या आत देणं बंधनकारक असतं. हे सुद्धा इथं 1 वर्ष हे खूप महत्त्वाचं आहे, त्याला तुम्ही अंडरलाईनच करून ठेवा, कारण परीक्षेमध्ये टाईम पिरियड विचारला जाऊ शकतो. या आयोगामधले जे काही MCQ टाईपमधले जे काही बुलेट पॉईंट्स आहेत ते मी तुम्हाला सारखं सांगते, कारण ते महत्त्वाचे आहेत. ओके. कारण आपल्याला आपली काही थेरी एक्झाम तर नाही आहे, म्हणजे पुढील म्हणजे राष्ट्रीय बालहक्क संरक्षण आयोगाची कार्य कोणती असा तर प्रश्न नाही येणार. आपल्याला असा MCQ टाईपमधूनच क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. म्हणून हे लक्षात ठेवायचं की आयोगाने जर काही शिफारसी सुचवल्या असतील, काही सजेस्ट केल्या असतील, तर या शिफारसींवरती कारवाई करणं किंवा काही शिफारसी जर मान्य केल्या नसतील
तर त्या का मान्य केल्या नाही, तर त्याची कारणं हे सादर करणं कंपल्सरी आहे. त्याच्यासाठी सुद्धा टाइम पिरियड आहे. 1 वर्षाच्या आत त्याची कारणं सादर करणं हे कंपल्सरी आहे. ओके, तर हे टाइम पिरियड लक्षात ठेवा. हा विचारला जाऊ शकतो. 1 वर्षाच्या आत ते का म्हणजे शिफारसी मान्य नाही केल्या ह्याची कारणं 1 वर्षाच्या आत देणं हे आवश्यक आहे. ओके, आता हे कार्य करण्यासाठी हा आयोग काहीतरी कार्यपद्धती अवलंबवत असतो. म्हणजे काहीतरी यांची कार्यपद्धती असते. आता ही कोणती, तर राष्ट्रीय बालहक्क संरक्षण आयोगाद्वारे काही खटले चालवण्याच्या कार्यपद्धती असतात. जसे की चौकशीमध्ये गंभीर स्वरूपाचं बालहक्क भंग किंवा कायद्याचं उल्लंघन केल्याचं असं जर आढळून आलं तर त्या व्यक्तीविरुद्ध, म्हणजे ज्यांनी असं काही उल्लंघन केले या कायद्याचं, तर अशा व्यक्तीविरुद्ध सरकार किंवा जे काही संबंधित यंत्रणा असेल त्यांच्याकडे कारवाई करण्याबाबत शिफारस करणं हे यांचे एक प्रमुख कार्यपद्धती आहे. याशिवाय दुसरी ही खूप महत्त्वाची आहे पुढची, ती म्हणजे हा आयोग उच्च किंवा सर्वोच्च न्यायालयाकडून जे काही आवश्यक असतील असे आदेश किंवा निर्देश किंवा रिट्स सुद्धा काढू शकतो. ओके, हे खूप महत्त्वाचं आहे. या आयोगाला खूप महत्त्वाचे असे काही कार्यपद्धती दिलेले आहेत किंवा काही खूप महत्त्वाचे असे अधिकार सुद्धा या आयोगाला दिलेले आहेत त्यांचं काम पूर्ण करण्यासाठी. जसं की मगाशी आपण बघितलं होतं, या आयोगाला दिवाणी न्यायालयाचे सुद्धा सगळे अधिकार आहेत. याशिवाय हा आयोग उच्च किंवा सर्वोच्च न्यायालयाकडून आवश्यक असे काही आदेश निर्देश काढू शकतो किंवा जर इम्पॉर्टंट असतील, आवश्यकता भासलीच तर काही रिट सुद्धा हे काढू शकतो. याशिवाय योग्य वाटेल असे काही जे फायनल मदत म्हणजे अंतरिम सहाय्य अन्याय पीडिताला किंवा त्याच्या फॅमिलीला देण्याची शिफारस सुद्धा हा आयोग करतो. आणि हे जे काही मदत असते ती आर्थिक स्वरूपाची सुद्धा मदत असू शकते. ओके, म्हणजे एखाद्या बालकाचं जर म्हणजे त्याच्या बालहक्काचं जर उल्लंघन झालं असेल तर अशा वेळेस त्याच्या फॅमिलीला मदत देण्याची शिफारस सुद्धा हा आयोग करू शकतो. ओके, तर या आयोगाशी संबंधित जे काही खूप महत्त्वाचे पॉईंट होते ते आपण इथे डिस्कस केलेत. आणि वेळोवेळी जे काही एक्झामच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहेत ते तुम्हाला मी सारखे सांगितलेले सुद्धा आहेत. ते पॉईंट तरी तुम्ही ॲटलिस्ट नोट डाऊन करा आणि एक्झामला जाताना तेवढेच रिवाईज करून जा. ओके, तर मुख्य म्हणजे याची स्थापना कधी झाली होती किंवा कलम 2F काय आहे, याच्यामध्ये कोणकोणते बालहक्क आहेत हे माहिती पाहिजे. याची रचना कशी आहे, या आयोगाची स्थापना करण्याची जबाबदारी कोणत्या सरकारवर टाकली होती, याचे सदस्य अध्यक्ष किती आहेत, या सदस्यांमध्ये सदस्य 6 आहेत, त्याच्यापैकी 2 महिला असणं कंपल्सरी आहे. याचं हेडक्वार्टर न्यू दिल्ली इथं आहे आणि याच्या बैठकीसाठी सुद्धा अट आहे, ती म्हणजे 2 बैठकीमध्ये 3 महिन्यांपेक्षा जास्त पिरियड जाऊ नये. ओके, आणि याची कार्य आणि कार्यपद्धती सुद्धा कशी आहे हे सगळं आपण इथे डिटेलमध्ये डिस्कस केले. तर मला आशा आहे की तुम्हाला हे लेक्चर समजलं आणि आवडलं सुद्धा असेल. CDPO एक्झामसाठी जर काही इम्पॉर्टंट टॉपिक्ससाठी जर काही लेक्चर्स बनवावे असं जर तुम्हाला वाटत असेल तर नक्की ते टॉपिक तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. त्या टॉपिक्सवरती सुद्धा नक्की मी लवकरच लेक्चर्स घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे, तर हे लेक्चर जर आवडलं असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या सगळ्या फ्रेंड्सपर्यंत शेअर करा, कारण त्यांनासुद्धा ह्याचा फायदा व्हायला पाहिजे. तर या लेक्चरमधून तुम्हाला एवढंच सांगायचं होतं. आपण भेटूया पुढच्या येणाऱ्या लेक्चरसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.